निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। कन्याकुमारी। कन्याकुमारी हे ऐक्याचं आणि पावित्र्याचं प्रतीक, तर तेथील विवेकानंद शिला स्मारक देशाच्या एकीकृत महत्वाकांक्षांचं दुसरं प्रतीक। कारण संपूर्ण देशानं त्याचा ध्यास घेतला, त्यासाठी परिश्रम केले व त्याच्या उभारणीत योगदान दिले। स्वामी विवेकानंद स्मारकाचा पहिला टप्पा म्हणजे शिला स्मारक आणि दुसरा टप्पा म्हणजे विवेकानंद केंद्र स्वामीजींचं सजीव स्मारक। शिला स्मारकाचं काम चालू असतानाच स्वामीजींच्या या जिवंत स्मारकाची कल्पना एकनाथजींच्या मनात मूळ धरू लागली होती। 1 सप्टेंबर 1965 पासूनच या कार्याची स्पष्ट रूपरेषा सरकार, उद्योगपती, व्यापारी संस्था आदींपुढे एकनाथजींनी मांडण्यास सुरुवात केली होती। या दुसऱ्या टप्प्याबाबत एकनाथजींनी 1968 सालापासूनच विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना पत्र पाठवून त्यांचे या संबंधातील दृष्टिकोन जाणून घेण्याचा प्रयत्न चालवला होता। यात राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सामाजिक, आध्यात्मिक, राष्ट्रीय संस्थांचे नेते आदींचा समावेश होता। सुमारे 9 वर्षांचं पायाभूत काम झाल्यानंतर 7 जानेवारी 1972 रोजी विवेकानंद केंद्राची औपचारिक स्थापना झाली। त्या दिवशी होती स्वामीजींची 108वी जयंती। विवेकानंद केंद्र हे अध्यात्म प्रेरित सेवा संघटन आहे, म्हणजे प्रामुख्याने वैचारिक आंदोलन। त्याचा उगम स्वामीजींचं जीवन आणि उपदेश यांच्या प्रेरणेतूनच झाला आहे। सेवेची कृती स्पष्ट करताना एकनाथजी म्हणतात, एखाद्यानं भुकेल्याला अन्न देणं, आजाराला वैद्यकीय मदत करणं आणि अज्ञानी माणसाला माहिती देणं एवढंच नसून गरजू व्यक्तीला केली जाणारी दुसरी एखादी मदतही यात अंतर्भूत करता येईल। दुसऱ्यांच्या मूलभूत वा प्राथमिक गरजा भागवणं ही कनिष्ठ स्तरावरील सेवा, तर उच्च स्तरावरील सेवा म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी स्वतंत्र व स्वयंपूर्ण बनण्याच्या दृष्टीनं दिलं जाणारे शिक्षण आणि प्रशिक्षण। सेवेचा आणखीन वरचा स्तर म्हणजे सखोल व उच्च ज्ञान प्रदान करणं, म्हणजे शाश्वत आनंदाची ओळख करून देणं। सर्वांच्या शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक गरजांची पूर्तता करणाऱ्या समाजाची निर्मिती करण्यासाठीच युगानुयुगे भारताची उत्क्रांती होत आहे। ते म्हणतात, आज संतुलित समाज, सामाजिक संबंध, सुखी व समाधानी समाज व्यवस्था आणि शोषणमुक्त समाज ही अत्यंत तातडीची गरज आहे। या आदर्श समाजानं शरीर मनाच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत आणि त्याच वेळी मनुष्याच्या आंतरिक ध्यासाचंही समाधान झालं पाहिजे। असा समाज आपल्या पूर्वजांनी विकसित केला होता। अशा आदर्श समाजासाठी जगाला मार्ग दाखवणं हे परंपरेनं चालत आलेलं भारताचं जीवित कार्य आहे। केवळ सेवाभावी संघटना असेल तर वादळं, पूर, दुष्काळ, अपघात याद्वारे सेवेच्या भरपूर संधी मिळतील, पण अध्यात्म प्रेरित सेवेतूनच मनुष्याची घडण होते। असं मनुष्य निर्माण साहजिकच राष्ट्र पुनरुत्थानाशी पूर्णपणे निगडीत होता। हाच या संघटनेमागील विचारांचा गाभा आहे।
यासाठीच राष्ट्र पुनरुत्थान करणारं विवेकानंद केंद्र ही अध्यात्म प्रेरित सेवा संघटना म्हणून संबोधली जाते. आपण हरवलेलं आपलं ध्येय पुनरुज्जीवित करण्यासाठी आपण धैर्य अंगी बाळगलं पाहिजे आणि प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. संघर्षविरहित समाज ही भारतानं जगाला द्यावयाची सर्वोत्तम व अनमोल अशी देणगी असेल. सर्वात अतुलनीय व अलौकिक सेवेचा सर्वोत्तम प्रकार म्हणजे राष्ट्र उभारणी. ही राष्ट्र उभारणी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून धर्माधिष्ठित समाजाची रचना करणं. या सर्व कार्यासाठी सेवाभावी कार्यकर्त्यांची फळी तयार करणं अत्यंत आवश्यक होतं. म्हणून विवेकानंद केंद्र ही कार्यकर्ता संघटना असेल असं एकनाथजींनी निश्चित केलं. त्या दृष्टीनं त्यांनी धोरणात्मक योजनाबद्ध अशी आखणी केली. ज्या पदवीधर तरुण तरुणींना देशसेवा करण्याची आस असेल, मनुष्यातील परमेश्वराची त्याग भावनेनं आजन्म सेवा करण्याचं व्रत अंगीकारण्याची तयारी असेल, अशा तरुण तरुणींना प्रशिक्षण देणं. असे प्रशिक्षित तरुण तरुणी जीवनव्रती म्हणून वेतनाशिवाय कार्य करतील. अर्थातच ते असतील संघटनेचा कणा. त्यांचा योगक्षेम हा समाजातर्फे चालवला जाईल. 1970 सालचा विचार करता हा निर्णय अत्यंत धाडसाचा होता. पण त्यांना खात्री होती की जेव्हा असे शेकडो तरुण तरुणी जीवनव्रती होऊन समाजात काम करण्यास सुरुवात करतील, तेव्हा राष्ट्र उभारणीच्या या कार्यात सामाजिक व स्थानिक कार्यकर्तेही सहभागी होतील. स्वेच्छेनं हे व्रत अंगीकारलेल्या जीवनव्रतींना प्रशिक्षण देण्यासाठी रामकृष्ण मिशन, चिन्मय मिशन, डिव्हाइन लाईफ सोसायटी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सर्वोदय, श्री रामकृष्ण तपोवनम इत्यादी संस्थांमधील नामवंत व्यक्तींना पाचारण केलं होतं. प्रशिक्षण काळात जीवनव्रतींसमोर अनेक प्रकारचे विचार प्रवाह ठेवण्यात आले होते. आजच्या तणावपूर्ण आधुनिक जगात जीवनाच्या समग्र दृष्टिकोनावर आधारित योगाधारित जीवन पद्धती योग्य ठरेल असा एकनाथजींनी विचार केला. योग हा विवेकानंद केंद्राचा प्राणस्वर ठरला. योगवर्गाच्या माध्यमातून जीवनव्रती व स्थानिक कार्यकर्ते एकत्रितपणे कार्य करू शकतील ही एकनाथजींची धारणा होती. अशा या उच्च सेवेची प्रेरणा घेऊन एकनाथजींनी दाखवलेल्या मार्गावरून विवेकानंद केंद्र आजही सातत्यानं मार्गक्रमण करत आहे. या सेवेच्या प्रेरणेनं येणाऱ्या प्रत्येकाचं विवेकानंद केंद्रात नेहमीच स्वागत आहे. भारतात आज 1100च्या वर असणाऱ्या विविध शाखांमार्फत हे कार्य बहरत आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.